हेलो फ्रेंड्स, मी रुचा। आज अपन काले गुलाबजाम बनवे, काले जाम बनवे। मी हे मिल्क पाउडर घेतले, इंस्टंट काले गुलाबजाम बनवती है। तो त्यासाठी हे मिल्क पाउडर घेतले, दही कपाने जर मोजलं तर हे 2 कप आहे, म्हणजे 400 ग्राम आहे। तीन मोठे चमचे असे फिट टाकले। तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही मैदा टाकू शकता। त्यानंतर त्याच्यामध्ये 3 चमचे दूध टाकायचं आहे। बेकिंग पावडर टाकायचं आहे। बेकिंग पावडर हे 2/3 चमचा टाकू शकता किंवा 1 चमचा टाकू शकता। जर तुम्हाला बेकिंग सोडा टाकायचा असेल तर तुम्हाला 1/4 म्हणजे 1/4 चमचा टाकावा लागेल। पण बेकिंग पावडर टाकल्याने हे सॉफ्ट होतं, गुलाबजाम सॉफ्ट होतं। आपल्याला हे बेकिंग पावडरच टाकायचं। आपल्या चमच्याच्या थोडंसं वर घेतले हलके हाताने मिक्स करायचे। आपण जसं पीठ मळतो तसं मळायचं नाही आहे, आपल्याला हलक्या हाताने मळायचं असेल। मी 1 कप दूध घेतलेलं आहे, थोडं थोडं दूध टाकलं तर आपल्याला हे मळून घ्यायचंय। आता हे मी मळून घेते। हे पहा फ्रेंड्स, हे मी असं मळून घेतलं की आता माझ्या हाताला काय लागलं, यातला मी थोडासा भाग असा काढून ठेवला कलरसाठी। बाकी हे पुरायला ठेवलं ना, मग हे आपोआप कलर करून झाकून। हे पहा फ्रेंड्स, मी हे हा लिक्विड कलर घातला याच्यामध्ये। रास्पबेरी लिक्विड कलर असल्यामुळे आपल्याला थोडस जास्त घालावं लागतं। तर तो कोरडा कलर असेल थोडं घातलं तरी चालतं। ड्राय फ्रुट्स मध्ये मी फक्त काजू घालते, विलायची पावडर आपण मिक्स करून घेऊया। हे पहा फ्रेंड्स, असे गोळे करून घ्यायचे इथे। असा गोळा करून बारी तयार करायची। आणि मी जे बाजूला छोटा भाग काढतो त्याच्यामध्ये लाल कलर, विलायची पावडर आणि काजूचं थोडेशी काप घालून हे पॅक करायचं। तुम्हाला कुठलाही कलर, दुसरा कलर टाकायचा असेल तुम्ही टाकू शकता। आणि आता ह्याला कुठेही कट न राहील असं पूर्ण गोल करून घ्यायचं। मी असे सगळे गोल करून घेते, असे सगळे गोल करून घेते मी। हे पहा फ्रेंड्स, हे असे मी जवळपास 400 ग्राम्स मध्ये 14 ते 15 काळे गुलाबजाम तयार झाले इथे। तर आपण आता हे मी इथे तूप तापत ठेवलंय। तर तुपाची जे टेम्परेचर आहे ते लो टू मिडियम मध्ये ठेवायचंय, कारण मग ते आतमध्ये कच्चे राहतात आणि वरती काळे होऊन जातात। त्यामुळे आपल्याला कमी गॅसवर करायचं, हे लो टू मिडियम मध्ये ठेवा। आणि इथे हे पहा, हे मी पाक करून घ्यायचंय। पाक मी 2.5 कप साखर, त्याच्यामध्ये 1.5 कप पाणी, असं फक्त साखर मेल्ट होईपर्यंत तुमचा पाक करायचा आहे। आपल्याला 1 तारी 2 तारी नाही करायचंय, फक्त बोटाला स्टिकी म्हणजे थोडस चिकटलं पाहिजे असं हे करून घ्यायचं। याच्यामध्ये मी केशर आणि विलायची दाणे बस असं साधं पाक करून घ्यायचंय। पाक थोडं गरम पाहिजे, कारण ते पाणी पाक गुलाबजाममध्ये उतरायला सोपं जातो। म्हणून मी हा गरम करून ठेवलेला आहे। आता मी गुलाबजाम टाकत आहे। हे आपल्याला सतत स्टर करत राहायचंय, कारण सगळीकडे समान हे झालं पाहिजे। तुम्हाला तुपामध्ये तेलामध्ये तळायचं असं कळू शकता। मी हे तुपात तळतीये। फ्रेंड्स, मी हे सगळे तळून घेते। फ्रेंड्स, खूप कमी गॅस वरती
काळ होईपर्यंत तळण्याचं. एक काढलंय मी थोडंसं गरम थोडे थोडे असे काढले. सतत सतत फिरवत राहायचं म्हणजे सगळीकडून समान तळलं जातं. असेच मी तुम्हाला सगळे काढून दाखवले. हे पहा फ्रेंड्स, हे सगळे माझे गुलाबजाम तळून झाले. मी तुपातच तळले ते. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही तेला तळू शकता. तुम्हाला एक कट करून दाखवते. तळ्याला भिजायला एक 2 ते 3 तास लागते. थोडासा पाक गरम पाहिजे. मी एक कट करून दाखवते. भिजलंय का नाही माहिती नाही. तळण्याला नंतर लगेचच काढून दाखवते. हे पहा सुंदर झालंय. अजून थोडासा पाक मुरायचा राहिलेला आहे. हे 2-3 तास ठेवलं तर छान मुरेल. तुम्ही नक्की करून पहा हे इन्स्टंट गुलाबजाम, काळे गुलाबजाम. कशी वाटली रेसिपी फ्रेंड्स? आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. थँक्यू.